पुरे 1 वर्ष होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो या स्पर्श। चला मित्रांनो गावाला तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर। उद्या चाललेलं आहे गावाला, त्याचीच तयारी चालू आहे। एक जायचा व्हिडिओ जर्नीचा आपल्याला बनवायचा प्लॅन होता, तो करूया छोटासा, दाखवतो तुम्हाला शेवटपर्यंत। तुम्ही नक्की बघा आणि मला सांगा, पुढील व्हिडिओ येतच राहतील कसले ते तुम्हाला माहिती आहे। गणपती बाप्पाचे फायनली निघालोय गावी जायला। कुर्ला लोकमान्य टिळक टर्मिनसवरून ट्रेन आहे 3:20ची मत्स्यगंधा। तर बघा मग प्रवास कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा। पोहोचलो लोकमान्य टिळक टर्मिनस येथे। इथून आतमध्ये जाऊन किती नंबर लागते ते बघावं लागेल गाडी। बघू गरम झालंय गरम तुला व्हिडिओ मध्ये टाकतो। यांना नुसतं फोटो काढायला पाहिजे। इकडे ट्रेन आहे 3:20ला सुटणार आहे। आपली सीट दाखवतो। बाहेर आहे, आतमध्ये जाऊन आपली सीट दाखवतो मी आता। एवढी काही गर्दी नाही गाडीला। हे बघा इथं आपली सीट आहे, मम्मी पप्पा बसलेले आहेत, अप्पर मिडल अँड लोअर। फायनली निघाली गाडी लोकमान्य टिळक टर्मिनसवरून। बोला मग गणपती बाप्पा मोरया। बघा मग प्रवास आणि सांगा मला कमेंटमध्ये कसा वाटला ते। दादाची वाट बघतोय, दादाची ठाण्याला। मुलुंडला पोचलोय, ठाण्याला पोचलोय। दादा आलाय, पाचवा। गर्दी बघू शकता। ट्रेनमध्ये काही एवढी नाही आहे, अजून पनवेल बाकी आहे।
यायचं. दिवा चाण्याने इथे येऊन पळवली बघ गाडी. वीरला क्रॉसिंगला थांबलेली गाडी. इथून मांडवी एक्सप्रेस आली मुंबईला जाणारी. जायला तर लगेच गेल्यावर विनेरेला इथे पण क्रॉसिंगला थांबलेली. आता निघाले, क्रॉस झाले गाडी. फायनली उतरलोय खेडला. उतरल्या पाऊस चालू झालाय, धावपळ झाली. आता ऑटोचा वेट करतोय. ऑटो आली की घरी. हे शूट करता रात्रीची वेळ आहे. दाखवता आलं तर मी दाखवेल नक्की, बघा तुम्ही. ऑटो आलेली आहे. आता ऑटोमध्ये बसून निघालो आहे घरी. अर्धा तास पाऊण तास लागतो रेल्वे स्टेशनवरून. प्रयत्नानंतर पोचलोय घरी. फायनली पोचलो घरी. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.